साहेब खरं तर ना आम्ही कुडाळ मालवणमध्ये पाहत असताना आमदार निलेश राणे ते कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासहित सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील महायुतीचे उमेदवार निवडून यावेत यासाठी अक्षरशः कंबर कसली आहे त्यांनी. मागील 10 वर्षाच्या वनवासानंतर आता निलेश राणेंना मिळत असलेलं यश पाहून आमदार नितेश राणेंना नेमकं काय वाटतं? अतिशय समाधानी. एक तुम्हाला सांगतो, निलेश राणेजी माझ्या अगोदर राजकारणात आले. राणे साहेबांबरोबर अतिशय जवळून काम त्यांनी केलेलं आहे. राज्याचा प्रवास त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आज गेल्या 10 वर्षाच्या एकंदरीत संघर्षाच्या काळानंतर आज निलेशजींनी ज्या पद्धतीने ग्रीप पकडली आहे, विधिमंडळामध्ये त्यांची असलेली भाषणं, ज्या पद्धतीने लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल असलेलं आकर्षण, आणि म्हणून मला विश्वास आहे जे या पद्धतीने निलेश राणेजी आज प्रवास करतायत, येणाऱ्या काळात ते काय नुसतं आमदार राहणार नाही आहेत. उद्या त्यांनाही मंत्रिपदाची जबाबदारी निश्चित पद्धतीने मिळेल. मी तुम्हाला सांगतो, कारण का शिवसेनेमध्ये त्यांचं एकनाथ शिंदेजींकडे असलेलं त्यांचं वजन आणि मेरिटवर, एका बाजूला राणे साहेबांचा मुलगा म्हणून असलेलं एकनाथ शिंदेजींकडे वजन निश्चित पद्धतीने आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या स्वतःच्या मेरिटवर पण निलेशजी उद्या निश्चित पद्धतीने मोठे होतील असा त्यांचा भाऊ म्हणून आणि त्यांचे सहकार्य म्हणून निश्चित पद्धतीने विश्वास आहे. शेवटी बघा, जेवढी मंत्रिपदं आपल्या कोकणाला भेटतील तेवढंच आमचा कोकणाचा विकास होणार आहे. तेवढाच विकास होणार आहे. आणि म्हणून मला भाऊ म्हणून त्यांच्याबद्दल निश्चित पद्धतीने अभिमान आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या काळात ते अजून उच्च पदावर निश्चित पद्धतीने